नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत काट्या पणसाची रांदे करची पळोवया. हे काट्या पणस हाका काट्या कडगी बी म्हणतात. हाका काट्या पणस म्हणचे रिझन हाजी स्किनाक सॉफ्ट काटे उरतात. आता हे शिनची कशी म्हण पळोवया. पहिले हाजी बारीक बारीक अशी तुकडी कापून घेवका. त्यानंतर हाजो मधले पार्ट आणि भायली स्किन काढून घेवका अशी. आणि आता हाजी बारीक तुकडी कापून घेऊया. कापताना खूप दीक येतशी दिसल्यार हाताक आणि सुरीक थोडेशी खोबरेल तेल लावून घेवका. हाजी मीडियम साइजाची तुकडी कापून घेवका. एक फुल पणस कापून झाला. ह्या साइजाची आम्ही होड फोडी कापून घेतला. आता हे शिजवून घेऊया. कुकरात कापील फोडी घालका आणि 1 ते 1.5 कप उदक घालका. उदक खूप कमी घालचे ना. हो पणस बेगी शिजता, ओपन शिजेला बी जाता. गॅसा फ्लेम हाईच दवरका आणि हाजी 1 सिटी काढून घेवका. रांदे करच्याक आमका तोरी डाळ बी लागता. 1 कप तोरी डाळ सुमार 1 तास भिजवून ती कुकरात 1 सिटी काढून शिजवून घेतला. डाळ साइडान दवरया आणि ह्या रांदेक लागची मसाला रेडी करया. मिक्सरात 1 कप सोय घालका. तातूंत 4-5 सुकी मिरसांग घालका. अर्ध चमच हळदी पीठ घालका. आणि थोडेशी उदक घालून गंध मसाला वाटून घेवका. मसालो बरो गंध वाटून घेवका. आणि लास्ट मसाला बरो गंध झाल्यानंतर सुमार 10 ते 15 सुकी तेप्पळ घालून मिक्सरात एक 4-5 राउंड फिरवून घेवका. तेप्पळ जराशी क्रश झाल्या पुरो. आता 1 सिटी काढून कुकरात शिजवून घेतला. कडगी शिजली की म्हण पळोवया. ही फोडी एकदम सॉफ्ट जालात. आता रांदे करच्या आयदनात शिजेल फोडी काढून घेवका. तातूंत वाटील मसाला घालका. शिजेली डाळ घालका. आमसणीक एक 2 ते 3 भिंडा सॉल घालका. ही सॉल ना जाल्यार आमसण ना जाल्यार बिंबल बी घाल्या जाता. वयल्यान रुचीक जाय तितली मीठ घालका. आणि सगळे मिक्स करून घेवका.
ही रांदे अशीच दाट दवरल्या बी जाता नाजाल्यार थोडेशे उदकान पातळ केल्या बी जाता। ही अजूनही दाट दिसते रसा पण मिक्सराची उदक बी हांगा हांव धुवन घालते रसा। सगळे बरे करून मिक्स जाल की आता आमी हाके गजगज काडून घेवया। चार पाच मिनिट अशीच बरो गजगज येवचे दिया आणि आमगेली काट्या पणसाची रांदे रेडी आसा। ह्याच पद्धतीन दुध्या रांदे बी करचे जाता। तुम्ही भी हे रांदे घरात ट्राय करा, कशे लागले म्हणून कमेंट करून कळया। आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगे टीम सॅफ्रॉन चॅनल सबस्क्राइब करा। धन्यवाद।